हॅलो, राम राम मंडळी. मी सुप्रिया घेऊन आले आहे हॉबीज जोपासण्याच्या नवीन आयडियाज. सुरुवात करूया सरळ सोप्या रांगोळ्यांपासून. स्वस्तिक म्हणजेच शोभा, सुसंवाद, उल्हास, प्रीती, सौंदर्य. याचे 4 हात म्हणजेच विष्णुदेवाचे हात व मध्यबिंदू म्हणजेच ब्रह्मदेवाचे स्थान. स्वस्तिकाच्या पुनरावृत्तीने केलेले हे मोहक डिझाईन. प्रत्येक व्हिडिओसोबत अशी माहिती देत राहीन. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समधून नक्की कळवा. सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन ठेवा.